मॉर्निंग मंडळी, मी भरत सावंत पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो बी व्लॉगमध्ये. आणि टायटल थंबनेलवरून लक्षात आलंच असेल, आपण आज निघालो आहे एका सायकल राईडला. आणि सायकल राईड अशा ठिकाणी आहे जी मुंबईमधली खूप नाही म्हणता येणार, एक खूप सुंदर जागा आहे पण फेमस नाही आहे तितकीशी. सो पवईला. सो इथून अराऊंड 13 किलोमीटर आहे. आणि माझा गोप्रोचा थोडा इश्यू चालू आहे कारण की ऑन ऑफ होत नाही आहे. बघूया, मी व्हॉईस कमांडवर ट्राय करतो आहे, अदरवाईज मोबाईलवर ब्लॉक करू. सो आता मी सकाळचे ऑलमोस्ट 6 वाजलेत आणि आता इथून मी निघतो आहे मुलुंडवरून. सो भेटूया मग रस्त्यात. सो हा आता मी ईस्टर्न हायवेवर आहे आणि मी एका ऑपोजिट साईडने राईड करतो आहे, सर्व्हिस लेननी. कारण की या साईडला मोस्टली इथे गाड्या नसतात, राईट साईडची सर्व्हिस लेन आहे तिथे. आणि हेच कंटिन्यू करू टिल विक्रोळी. तिकडनं राईट घेतल्यावर आपण परफेक्ट जी रॉंग वेने जातो मी सर्व्हिस रोडच्या ऐवजी लेफ्ट साईडने तिथून कंटिन्यू करेन पुढे. आणि रस्ता पण एकदम बरंच वाटतं. आय थिंक सकाळी जर थोडासा पाऊस पडून गेला त्यामुळे जास्त लोक नाही दिसत आहे तिथे. आता ह्या रोडला बरेचसे लोक सकाळी चालायला वगैरे येतात. हा राईड घेऊन झाला आहे माझा, राईड घेतला आणि तसंच कंटिन्यू करतो आहे पुढे. आणि त्याचबरोबर पावसाची सुरुवात झाली आता. सो ऑलमोस्ट पोचलं. समोर गांधीनगरचं सिग्नल आहे आणि त्या ब्रिजच्या वरून जायचं आपल्याला तिथे. चढवताना हालत होते, इथे खरा गिअरचा उपयोग होतो. तो 8.5 किलोमीटर झालेत आणि एक्झॅक्ट आता पवईमध्ये. तिथून आपल्याला परत पुढे जायचं आहे अजून. आणि तिकडनं मग पुढे आपल्याला युटर्न घेऊन यावं लागणार त्या जो वॉटरफॉलवाला व्ह्यू आहे त्यासाठी. इकडे मुंबईकर इकडे बाबांच्या एरियामध्ये आलो आपण. बघूया दिसत आहेत का कुठे. तो आपल्याला इकडे हा LNTचा ब्रिज जो आहे, पुढे जाऊन LNTच्या वरून जातो, तो ब्रिज घ्यायचा नाही आहे. ते हा खालच्या रस्त्याने जायचं आहे आणि युटर्न. राईटचा जो रोड आहे तो आहे आरे कॉलनीचा आणि लेफ्टला टुवर्ड्स एअरपोर्टसाठी किंवा अंधेरी वगैरेसाठी जाण्यासाठी. ओके. तो या युटर्न नंतर लगेच हा जो लेफ्ट आहे तो घ्यायचा आपल्याला. अजून एक गेट आहे, आय थिंक इथूनच जायचं आहे. मला पण विचारावं लागेल, मी स्वतः फर्स्ट टाईम येतो आहे. ओके. वॉटरफॉलचा ऑलरेडी आवाज यायला सुरुवात झाली आहे थोडीफार, म्हणजे आपण बरोबर रस्त्यावर आहोत. तुम्ही पोचलो आहे आपण. आणि वाव यार, मुंबईमध्ये एवढी जबरदस्त जागा आहे मला माहिती नव्हतं सिरियसली. सो हा जो सर्व दिसतो तो पवई तलाव आहे आणि जे वॉटरफॉल टाईप जे दिसतं इथे डॅमवरनं ओव्हरफ्लो होतं आहे, ते पवई तलावाचं पाणी ओव्हरफ्लो होतं आणि लोक तिकडे खाली पण उतरली आहेत. बघूया कुठून रस्ता आहे तो बघूया, जर का आलं तर जाऊ आपण तिथे पण. सो आता जरा या ठिकाणी बसून राहिलो आणि फुल रिलॅक्स वाटतं आता इकडे. कारण की जो पाण्याचा आवाज आहे, मुंबईमध्ये एवढा जवळ कुठे एवढा जबरदस्त पाण्याचा आवाज, धबधब्याचा आवाज ऐकायला मिळेल असं वाटलंही नव्हतं. पण खरंच खूप सुंदर जागा आहे आणि सायकलवर आलो त्यामुळे अजूनही मस्त वाटतं इथे. जी इथपर्यंत याचा जो थोडाफार थकवा आलेला तोही हे सगळं बघून निघून गेला आहे. आणि यानंतर आता मी तिकडे खाली जायचा विचार करतो, कारण की खाली जसं बघतोय
हळूहळू गर्दी वाढत चालली आहे तिकडे. सो तिकडे जास्त गर्दी व्हायच्या आधी एक तिकडे पण जाऊन या, बघूया सायकल नेता येते का तिथपर्यंत. किंवा आज मी सायकल कुठे सोडून नाही जाऊ शकत कारण की मी लॉक नाही आणलं बरोबर. सो चला. खूप सुंदर अशी मशान वगैरे बनवली आहे प्रॉपर. नाही वाटतं सगळं, कारण आपल्याला मेन आता त्या वॉटरफॉलच्या इथे जायचं बघायचं रस्ता. तर मग बघूया मधून कुठून आहे तो. थोड्या सुंदर ठिकाणी मी सायकल चालवते. आपण तिकडणार रस्ता असेल पुढे. सो जर तुम्हाला वॉटरफॉलपर्यंत सायकल घेऊन जायचं आहे तर तुम्हाला बाहेर रोडवर येऊन पुन्हा थोडंसं फिरवून या साईडला यावं लागेल, ह्या गेटने जावं लागेल. मला पण कळलं नव्हतं, एक काकानी तिथे मला सांगितलं की ह्या रस्त्याने जा. तो चेक करूया सायकल आता कुठपर्यंत नेता येते तिथे. ते पूर्ण कच्चा रस्ता आणि पूर्ण जंगलातून येता येते. इथे एकटे येऊ नका, मी ही चुकी केली असंच म्हणू शकतो. येते सगळे तर नक्की सबस्क्राईब करा म्हणजे चॅनलला. तर थँक्यू. सो हे मित्र इकडेच भेटलेले असे आणि आता इथे जास्त थांबून जातं कारण सायकल पुढे नाही नेऊ शकत मी अजून इथून. सो इथूनच आता कळटी. बघू शकता काय सायकलचं पूर्ण दुकान लागलं आहे 5 का 1 दसका दिन. आणि सगळ्यांनी लॉक्स आणले आणि मी एक चुकी केली, मी लॉक नाही आणलं. सो हा रस्ता इथून जायसाठी तिकडे आणि लॉक नसल्यामुळे आपण आता थांबूया इकडेच आणि इथूनच आता रिटर्न. सो मध्ये एक अजून स्पॉट आहे जो पवई तलावाच्या इकडचा आहे, तिकडनं सुद्धा चांगला व्ह्यू आहे. सो डायरेक्ट आता जाऊन भेटू तिकडे. आता मध्ये काय रेकॉर्ड नाही करत, बॅटरी डेड होत आली आहे. सो डायरेक्ट तिकडे भेटू आता. सो हे आपण पवई लेकच्या स्पॉटला आलो जिथे मोस्ट ऑफ द गणेश विसर्जन इथे होतं. आणि त्याचबरोबर आपण जो मगाशी गेलेलो तो स्पॉट त्या बाजूला आहे तिकडे, तिकडनं तो वॉटरफॉल होतो आणि या तलावात मगरी वगैरे पण आहेत. सो आणि बरेचसे लोक इथे फिशिंग करताना पण दिसतात. ॲज यू कॅन सी बरेच लोक इथे फिशिंग प्रॉपर त्यांचे रॉड इक्विपमेंट वगैरे घेऊन आलेत. ही आपली सायकल आणि हा आपला रस्ता JVLR. ओके. सो हा एक स्पॉट आहे, इथे थांबलो आता. ह्यानंतर थेट घरी. सो बघूया आता रस्त्यात जिथे भेटतो तिथे भेटू. गोप्रोची बॅटरी मरायला आली आहे आणि काय आहे बॅटरी दुसरी, पण जर गरज पडली तरच ती गाड्या, अदरवाईज पुढे निघेन इथूनच. सो आज मी येणार आहे म्हणून पवईची एक साईड पूर्ण मला सायकलसाठी ठेवून दिली आहे आणि ट्रॅफिक सगळा त्या साईडला वळवला आहे. बघितलं सो इथे काहीतरी ब्रिजचं काम चालू आहे त्यामुळे सगळा ट्रॅफिक त्या साईडला वळवला आहे आणि जाऊ शकत होतं इकडनं गाड्या आणि पूर्ण रस्ता तर रिकामा आहे. साईडने जरी गेला असतं तर तिकडचा थोडा ट्रॅफिक टळला असता. असो आपल्यासाठी बरं झालं, एकदम आरामात जायला मिळते मला, कारण की इथेच टेन्शन होतं आणि इथे सर्वात जास्त ट्रॅफिक होतो. असं तुम्ही बघू शकाल आता सगळं ट्रॅफिक रोडच्या त्या बाजूला झालं आहे आणि पुढून जाऊन परत तिकडनं आत टाकतात सगळ्या गाड्या. सो सेट आहे. सो आपला जो ग्रीन कॉरिडॉर होता तो संपला आहे आणि आता नॉर्मल रोडला परत.
सो हे पोचलो आहे मुलुंडजवळ. पुढचा लेफ्ट घेतला की मुलुंड. आणि ओव्हरऑल ही राईड अराऊंड 25 किलोमीटरच्या वरती झाली आहे. आताच 25 किलोमीटरच्या वरती झाली आहे. जाईपर्यंत 26-27 किलोमीटर होऊन जातील पूर्ण ओव्हरऑल. आणि राईड जबरदस्त झाली. आणि मुंबईजवळ एवढं सुंदर जागा आहे पवईमध्ये, हे मला माहीतही नव्हतं. बिल्डिंगमध्ये दादानी सजेस्ट केलं, त्यानंतर मी गेलो. आणि खरंच वरतो तेवढा लांब जाणं, 26 किलोमीटर सायकल चालवून जाणं येणं. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जायचं आहे तर मी त्याची एक्झॅक्ट लिंक मला माहीत नाही, पण जो ॲड्रेस आहे गुगल मॅपचा त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्ही ती चेक करून तिथे जाऊ शकतात. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर.